तर आपण इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल ऑफ इंडिया जो गोव्यात होतोय, अर्थात इफ्फीमध्ये फिरतोय आणि वेगवेगळ्या लोकांशी बोलतोय, वेगवेगळं काम करणाऱ्या लोकांशी बोलतोय. तर आज आपण बोलणार आहोत आसावरी कुलकर्णी यांच्याशी. त्या फोटोग्राफर आहेत आणि सध्या इफ्फीमध्ये जे लोक आहेत त्यांना माहीत असेल की पीकॉक नावाचं एक डेली निघतं आहे. त्याच्यामध्ये इफ्फीशी रिलेटेड ज्या अपडेट्स असतात त्या सगळ्या आहेत आणि याचबरोबर इफ्फीमध्ये फिरणाऱ्या ज्या काही तरुणी आहेत, वेगवेगळ्या फील्डमधल्या मुली आहेत किंवा इतर सगळ्यांचे फोटोज काढून सुंदररित्या ते प्रेझेंट करण्याचं काम आसावरी मॅम करत आहेत. तर आपण त्यांच्याशी बोलूयात की त्यांचा इफ्फीमधला अनुभव आत्ताचा कसा आहे आणि कधीपासून तुम्ही, म्हणजे इफ्फीत तर दरवर्षी करतोच आहोत, पण किती वर्ष झालं तुम्ही जोडले गेला याच्याशी? This is my 9th year with Peacock. I'm a photographer. I've been doing photography for last 21 years in this field. But IFFI बरोबर it's 9 years Peacock बरोबर, आणि it's an outstanding journey. आणि मला वाटतं की photography हे sports सारखं आहे. It's a very athletic profession. So you have to be on the run. You have to be fit to be in that profession. You have to have a strong back, and that's very important. It's a combination of being creative and strong together that makes you a good photographer, I guess. Yeah. वेल, टॉकिंग विथ यू मला एक गोष्ट लक्षात आली की तुम्ही म्हणजे हल्ली हे खूप झालं आहे की मेकअप अँड ऑल असेल तरच मुली सुंदर दिसतात किंवा फोटो छान येतात आणि आपण खूप त्याच्यासाठी धडपड करत असतो की मला फोटो असा मस्त पाहिजे. पण विदाऊट एनी मेकअप ती जी ब्युटी कॅप्चर करण्याचं स्किल आहे किंवा तुमच्या डोळ्यातून तुम्ही जे ते बघताय, सो कसं पॉसिबल होतं हे? इंटरेस्टिंग क्वेश्चन. थँक्स फॉर आस्किंग हा क्वेश्चन. मला इट्स अ व्हेरी इंटरेस्टिंग क्वेश्चन. सो आय बिलीव्ह दॅट फोटोग्राफर्स जॉब, मी जेव्हा सांगते की लोक म्हणतात माझे फोटो चांगले नाही आहेत, सो आय थिंक मला माझा फोटो काढू नकोस. सो आय थिंक इट्स बिकॉज द फोटोग्राफर इज नॉट डन अ ग्रेट जॉब विथ यू. लाईक आपण सगळे सुंदर असतो, नॅचरली सुंदर असतो. इट्स जस्ट दॅट द अँगल अँड द राईट यूज ऑफ लाईट. तर लाईट मस्त असली तर सगळे फोटो विदाऊट मेकअप, तुम्ही काही कपडे घाला, मेकअप करू नका. इफ द राईट इज राईट अँड द कॅमेरा अँगल इज perfect, then you will look good. There is no doubt about that. So makeup is very, it doesn't matter. कधी कधी मी मेकअप काढायला लावते लोकांना आणि सांगते की असं विदाऊट मेकअप काढूया, यू लुक मच बेटर. बिकॉज थोड्यांची स्किन टेक्स्चर एवढी सुंदर असते की त्याला मेकअपची गरजच नसते. वाय डू वी यूज मेकअप? मेकअप कशाला यूज करतात? जे फ्लॉज आहे ते मास्क करायला. बट इफ यू थिंक युअर फ्लॉड, देन हाऊ कॅन यू गेट गुड पिक्चर्स? स्वतःला आपण कम्फर्टेबल असलं तरच आपण चांगलं दिसू शकतो पिक्चर्समध्ये. दॅट्स आय थिंक वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट वी ऑल विमेन ऑर मेन नीड टू नो. सो इट्स द लाईट, इट्स नथिंग एल्स. इट्स परफेक्ट लाईट अँड अ राईट कॅमेरा पर्सन. येस. आणि पीकॉकमध्ये सुद्धा तुमचा एक वेगळा सेक्शन येतो, तुम्ही जे फोटोज कॅप्चर करताय. तर हा अनुभव कसा आहे? म्हणजे वेगवेगळ्या लोकांना भेटायला मिळतं, त्यांच्याशी आधी कम्युनिकेशन होतच असेल तुमचं, तर हा वाला एक्सपिरियन्स थोडा शेअर करा. व्हेरी इंटरेस्टिंग. सो आता तुम्ही म्हटलं की पीकॉकमध्ये आधी अनुभव येतो. वी डोंट हॅव द टाईम फॉर दॅट. वी जस्ट, मला कधी कधी फक्त 2 मिनटं मिळतात. त्या 2 मिनटात मला त्यांचा प्रॉपर पोर्ट्रेट काढायचा असतो. सो त्या 2 मिनटात माझं डोकं असं सगळीकडे फिरतं की लाईट कुठचा घेणार, बॅकग्राऊंड का असणार आहे, what should be the expression, what is that person doing, what is his work backdrop. म्हणजे त्याच्या, if he is a cinematographer, he has to look like a cinematographer. If he is an actor, he has to look like an actor. He should not look like a banker, or he should not look like a minister or a political person. So that is very important ki what you portray to your camera. Like he has to look like what work he does, or त्याचं स्वतःचं अस्तित्व काय आहे ते फोटोमध्ये दिसलं पाहिजे. सपोज ते दिसत नाही आहे, देन आय थिंक आय हॅव फेल्ड इन टेकिंग अ गुड पिक्चर. दॅट्स व्हेरी इम्पॉर्टंट दॅट यू हॅव टू मेक दॅट पर्सन कम्फर्टेबल इन दॅट 2 minutes and make that eye contact, make that communication with him without doing any word. Visual, I mean, it has to be a visual communication. That's what we call it. And तो पिक्चर काढून ऑडियन्सच्या पुढे ठेवणं, म्हणजे प्रिंट करणं किंवा ते मॅगझिनमध्ये येणं. अँड इट अ पर्सन हू सीज द मॅगझिन की असं म्हटलं पाहिजे, हा सुंदर फोटो आहे, हा कोण आहे, असं एक्सप्रेशन आलं पाहिजे. इफ इट्स जस्ट फ्लिप थ्रू, दॅट मीन्स युअर व्हिज्युअल कम्युनिकेशन हॅज नॉट वर्कड, राईट?
मी सुद्धा आत्ता बघितले फोटोज आणि वेगवेगळ्या फील्डमधले काही लोकांना मी ओळखते, काही लोकांना म्हणजे असं वाटत नाही आहे. सो खूप सुंदर फोटो आहेत. यालाच हे करून म्हणजे मी आता क्वार्टरलीमधले सुद्धा काही फोटोज बघितले, तर मोस्टली पोर्ट्रेट्सवरतीच तुमचं काम आहे बऱ्यापैकी. तर हेच निवडण्याचं कारण किंवा ही आवड कशी काही तुम्हाला निर्माण झाली? आय हॅव स्टडीड फाईन आर्ट, आय एम अन आर्टिस्ट. सो जेव्हा आपण आर्टचं ॲप्लिकेशन करतो कुठच्याही फील्डमध्ये, आता डान्सर असू, ॲक्टर असू किंवा फोटोग्राफर असू, वेन यू अप्लाय द आर्ट इन टू एनीथिंग देन इट बिकम्स एक्स्ट्रा ऑर्डिनरी, आय बिलीव्ह. सो जेव्हा आपण स्वतःला जेवण वाढतो ताटात, तेव्हा आपण कसे नाही वाढत ना, कुत्र्याला वाढलं, मांजराला वाढलं, आपण व्यवस्थित ते प्लेट अरेंज करतो, त्यालाच डिझाईन म्हणतात. सो इन फोटोग्राफी ऑल्सो वी पुट एव्हरीथिंग इन प्लेस सो इट लुक्स इम्प्रेसिव्ह. कसे कुठेही काही ठेवलं तर तो फोटोग्राफ होत नाही, काय होईल तर it will become a clutter, right? It's like a non-communicative clutter. It's not communicating anything to anybody. So that's exactly what it is all about. A dancer, suppose design नाही apply केला स्टेजवर, तो काय करेल तिकडे, कोण बघणार त्याला, right? So that's exactly in photography. It's just the way you communicate by arranging your subject in the right place, the right background in the right place, the light has to be in the right place. चुकीची लाईट वापरले की नाकच मोठं दिसेल किंवा केसच व्यवस्थित नाही दिसणार. सो इट्स जस्ट अन अरेंजमेंट. इट्स समथिंग दॅट हॅपन्स विथ प्रॅक्टिस, through studying your subject well, doing a lot of photography all the time, being immersed in your work, actually being passionate about what you're doing and giving your best into that. Like, so I think that's it. Yeah. Yes. आणि आत्तापर्यंतची जी जर्नी आहे तुमची, तुम्ही म्हणालात 21 वर्ष तुम्ही या फील्डमध्ये काम करताय. मी तुमचे फोटोज बघितले तर अमेझिंग आहेत, म्हणजे खरंच खूप सुंदर आहेत. मलाही आता इच्छा होते की तुमच्याकडून 1-2 फोटो काढून घ्यावेत. तर तुमचा आत्तापर्यंतचा अनुभव या फील्डमधला, आणि एक मुलगी म्हणून याच्यामध्ये काम करत असताना, मी आता बऱ्याच मुली करतात, तसं काही असं हे नाही आहे, पण तरीसुद्धा 21 वर्ष इज लाँग जर्नी. ती जी कंटिन्युटी आहे किंवा ते जे सातत्य आहे सतत, आणि आपण एक आपली आयडेंटिटी आपण बनवतो, तर ही जी जर्नी आहे त्याच्याबद्दल, आणि काय तुम्हाला मिळालं फोटोग्राफीतून ॲज अ लाईफ हे म्हणून? रोज शिकायला मिळतं मला, म्हणजे रोज लाईट वेगळी असते. सो आय लर्न एव्हरीथिंग एव्हरी डे. मी असं म्हणू शकत नाही की मी सगळं शिकले, आता मला सगळं माहीत आहे. आय कॅन नेवर से दॅट, बिकॉज एव्हरी डे द लाईट इज डिफरंट. एव्हरी डे आय क्लिक डिफरंट पीपल, आय हॅव अ डिफरंट फेस टू वर्क विथ. सो इट्स लाईक अ रोज नवीन पेज असते, नवीन जर्नी टू स्टार्ट विथ. एव्हरी फोटोशूट मेक्स मी नर्वस ॲज इट डिड 21 years ago ऑल्सो. कारण इट्स अ न्यू दिस. इट्स नॉट लाईक यू नो की 2+2 म्हणजे 4 नाही, असं नसतं फोटोग्राफीमध्ये. इट कॅन बी समथिंग एल्स बिकॉज द लाईट इज डिफरंट, द पर्सन इज डिफरंट, द बॅकड्रॉप इज डिफरंट. So I'm creating every day some new stories, new work, and it's an amazing journey. I'm looking forward to every day, and my work makes me meet different people. Like I met you today, I met him today. Like, so every day नवीन माणसं भेटतात, नवीन एक्सपिरियन्सेस, त्यांच्याकडून काहीतरी शिकायला मिळतं. त्यांचं फेस वेगळं असतं, लाईट कशी तुझ्यावर पडते आहे, आता मी तेच बघते आहे. So it's like it's every day is different for me. It's not like other professions. Like, so there are pros and cons to sagya professions, no? Being a woman, it's a different experience, and I think you should just take it by the day, not make a big deal out of what goes wrong and what goes right. Just be balanced about it. Like, don't make a big deal out of खूप सक्सेस मिळाला तरी ग्राउंडेड असलं पाहिजे, आणि कधीच खूप चुकलं तरी ग्राउंडेड राहायला पाहिजे. सो दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट दॅट यू आर ग्राउंडेड, यू आर नॉट फ्लाईंग हाय, और यू कीप युअर सेल्फ रूटेड टू युअर ट्रेडिशन्स, टू युअर work, to the people around it, respecting them when you are up there or down there. Like, so it's very important that you know your place. Yeah. तर आसावरी मॅमशी बोलून खूप छान वाटलं, आणि तुम्हाला आसावरीशी बोलून खूप छान वाटलं, आणि थँक्यू सो मच फॉर दिस इंटरव्ह्यू. आणि या एवढ्या स्केड्यूलमधून वेळ काढून, आणखी 2-3 दिवस आहेत आपल्याकडे, त्या आजूबाजूला दिसल्या तर तुम्ही नक्की त्यांच्याकडून आपला फोटो काढून घ्या. तुम्ही मॅगझिनमध्ये सुद्धा येऊ शकाल. सो थँक्यू सो मच आसावरी.